6 ऑक्टोबर 2025च्या दैनिक प्रत्यक्ष या वर्तमानपत्रात प्रकाशित झालेली ही कविता. कवितेचं नाव आहे थेंब. शिल्पा मते, पुणे. एक थेंब पावसाचा झेलला हातावर, स्पर्श होता हळवा भिजवून मनाच्या गालावर. त्या भिजण्याने सुखावले मी पार, एकाच थेंबाने चिंब चिंब झाले फार. त्याला जपावं मुठीत असंच वाटत होतं, त्यालाही सामावायचं होतं हेच जाणवत होतं. हातात घेऊन त्याला स्पर्शले हळूवार, हलकेच झेलून झेलून सामावले अंतरात. जुळले आमचे नाते अगदी उथंबल्यासारखे, एकरूप झालो मनमनी घट्ट मिठीतल्या पावसासारखे. हरवलेली कागदाची बोट. कवयित्री मानसी जामसंडेकर, गोवा. आमुच्या लहानपणी होतं रम्य बालपण, साचे अंगणात पाणी होडीचं ते तरंगण. पाहताची अत्यानंद हसायचो पोटभर, टाळ्या पिटत बालकं नाच आता क्षणभर. येतो पाऊस जोरात कोसळे मुसळधार, सारं काही जलमय थांबेना पर्जन्यधार. वित्तनी जीवित हानी पिकं जातात वाहून, कृषीवलाची यातना जातं मन हेलावून. गतकाळ आठवण हरवली कागदाची बोट, जातो नाखवा सागरतळी वादळ वाऱ्यात थेट. कवितेचं शीर्षक आहे भाव. कवी आहेत श्रीनिवास जोशी, माहीम पूर्व. चेहरा एक, भाव अनेक, सुखदुःखाच्या व्याख्या अनेक. जन्म मिळतो एकदाच, त्यात रूपे घेतो अनेक. डोळ्यातील अश्रू गमतीशीर असतात. सुखाच्या आणि दुःखाच्या वेळी येणाऱ्या पाण्याला आनंदाश्रू आणि दुःखाचे अश्रू म्हणतात. बघण्याचा दृष्टिकोन, दुसरं काय. बाकी वास्तव एकच. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनात येतात नेहमीच असे प्रसंग. आपण आपल्या जीवनात नेहमी आनंदाने जगावं. भाव आपला मनाला उभारी देईल असाच काहीसा ठेवावा. कवितेचं शीर्षक आहे थांबू नकोस तू स्वप्नांच्या दारी. कवयित्री आहेत स्नेहा परब, कल्याण पूर्व. थांबू नकोस तू स्वप्नांच्या दारी, पावसातही उजेड शोधून उभा रहा. येईल वादळ वारा चहूबाजूंनी, प्रत्येक पडझडीनंतर नव्या उंचीवर चढत रहा. पाय खेचणारे लाखो मिळतील, सोबत म्हणणारे सोबत सोडतील. तरीही ध्येय असू दे जीवनी तुझ्या, अन समर्पणाच्या वाटेवर चालत रहा. शंकेच्या वादळातही श्रद्धाधर मनाशी. शंकेच्या वादळातही श्रद्धाधर मनाशी, प्रत्येक पावलागणिक उभा रहा विश्वासाशी. जे थांबले मार्गात त्यांचा सोडून दे नाद, अन ध्येय गाठण्याच्या तुझ्या जिद्दीला दाखव नवी वाट. कवितेचं शीर्षक आहे थेंब. कवयित्री आहेत शिल्पा मते, पुणे. एक थेंब पावसाचा झेलला हातावर, स्पर्श होता हळवा भिजून मनाच्या गालावर. त्या भिजण्याने सुखावले मी पार, एकाच थेंबाने चिंब चिंब झाले फार. त्याला जपावं मुठीत असंच वाटत होतं, त्यालाही समावायचं होतं हेच जाणवत होतं. हातात घेऊन त्याला स्पर्शले हळूवार, हलकेच झेलून झेलून सामावले अंतरात. जुळले आमचे नाते अगदी ओथंबल्यासारखे, एकरूप झालो मनोमनी घट्ट मिठीतल्या पावसासारखे.